श्री काशीखंड अध्याय 73. श्री गणेशाय नमः. अगस्ती वदेजी षडानना, दुर्गासुराची शक्ती अद्भुत जाणा. जेने इंद्रादिक घातले अंकणा, तो शक्तीने संहारिला. तव स्वामी म्हणे अगस्ती ऋषी, शुभाशुभ हे पूर्वार्जिताची युक्ती. तव बळे जिंकिले दिक्पती, दुर्गासुरे तेने. जरी अधिक पूर्वार्जिताची राशी, तरी कपोत बांधी शार्दुलासी. पिपिलिकेचे गृही मातंगासी, होतसे बंदी खाना. मृत्यूकाळ जेव्हा अंतिक, त्यासी आधीची अशुभ बोले लोक. महामृगेशासी वदी शशक, ऐसा हा विनाश काळ. जयाचा समीप असे अंतकाळ, तै समर्थासी गांजी दुर्बळ. आता समय आलिया होय विफळ, अमृत भारतो. तैसा दुर्गासुराचा आला अंत समय, म्हणून प्राप्त होईल जय. महासुरासी क्षय करील आता. दुर्गासुरे वेढिली पंचक्रोशी, तव भवानी वदली काळ रात्रीसी. तू आ जाऊनी दैत्यापाशी, कथा वावृतांत. ऐसे म्हणावे त्या दुर्गासुरासी, भवानीने पाचारिले तुम्हासी. आता तू शक्ती स्मरून युद्धासी, होई का बळवंत. जरी युद्धाण येसी समरांगणी, तरी राहू नको या त्रिभुवनी. जे ब्रह्मांडी काशी ते सोडोनी, जाई अनिक ब्रह्मांडा. तववरी तू प्राणे अससी स्वस्थ, जववरी असे तुझा अंत. की माझा होसी शरणागत, तरी भय नाही तुझ. इतुके परिसोनी काळ रात्री, निघाली सवे सखिया पंचवक्री. तव सूर भारी देखिला मंत्री, शुक्राचार्य दैत्य गुरु. विकट गौरी आणि कोटराक्षी, उष्ट्र ग्रीवा हयग्रीवा त्र्यक्षी. अष्टहस्तिनी हस्तकुक्षी, आणि कसिंहासनी. शुक्रे देखिल्या अष्टही जनी, म्हणे या कवणाची या दीर्घ यक्षिणी. मस्तकी अष्टही छत्रे नानावर्णी, रक्ताक्षी सर्वही. दुर्गासुराची या मजालसी, शुक्राचार्य बैसले दैत्येसी. तव काळ रात्री सखियेसी, आली से जवळी. देखोणी काल रात्रीच्या शौर्य वीर्या, तयासी वदे शुक्राचार्या. म्हणे तुम्ही कोण कवण्या कार्या, आल्या ती येथे. तव बोलती झाली काळ रात्री, तव परिसे गा शुक्राचार्य मंत्री. तुम्ही आले ती अभिमुक्ती क्षेत्री, मर्यादा नाही भाग्यासी. येते भवानी देतसे भुक्ती, आणि विरूपाक्ष देतसे सायुज्य मुक्ती. दीर्घ तुमची तपशक्ती, तै आनंदवना प्राप्ती. या काशीचा महिमा सांगता थोरी, शिनल्या वेदवाचा चारी. आम्ही भवानीच्या आज्ञाकारी, आलो एतदर्थ. तुम्ही सुरेंद्रादी देवा केले बंधन, असुर भोगिते झाले त्रिभुवन. मग त्या राज्यामध्ये संपूर्ण उन्मत्त बहुत झाला तुम्ही. या स्वर्ग मृत्यू पाताळा माझारी, महापुण्यस्थळ काशीपुरी. हे विध्वंसावया दुष्ट असुरी, मेळावा केला. परी हे न विध्वंसे अविनाश, स्मरारी येथींचा अधीश. तुम्हासी करील प्रयास, साक्षात शिवगण. तुम्हा असुरा कायसा उपदेश, परिभवानीचा परिसा वाग्विलास. तुम्ही बंधन मुक्त करा अधीश, सर्व देवांचा. तुम्ही इच्छिला रे प्राणांसी क्षय, तुम्हासी न सुचे अंत समय. तो मृत्यूकाळ तुमचा उदय, पावला असे आता. त्रैलोक्य सोडोनी पळावे, की भवानी प्रति शरण जावे. इतुके परिसोनी दुर्गासूर गर्वे, बोलता झाला. दुर्गासूर वदे ताल जंघणा, या दीर्घ निर्लज्ज स्त्रिया कवणा. जेथे बंधन असे गिरवाणा, तेथे न्यावे यासी. यांची अधीश ते कवण भवानी, तेही वेगे आनावी बांधोनी. ते युद्धा ठाकली स्त्री होऊनी, ऐसा केन पुरुषार्थ. तव बोलिसी काळ रात्री सिद्धी, म्हणे परियेसी असुरा मंदबुद्धी. जव मी नाही झुंजले युद्धी, तव वरी नये भवानी. जेव्हा देखाल ते शैलबाडी, तुम्हा स्मरण नाही अंतकाळी. जैसा पतंग कवळीता दीपमेळी, न स्मरे पंचत्व. तव दुर्गासुरे महासुरा, आज्ञा केली म्हणे धरा रे धरा. तव ते काळ रात्री महामारा, प्रवर्तती झाली ते काळी. उठावले दैत्य महाबळी, यक्षिणी धरावया ते काळी. तव ते महादादी, आकळी धावली त्या दैत्यांवरी. शस्त्रे सुटली महादारुण, तेने धडमुंडे झाली शतचूर्ण. परी शुक्राचार्य संजीवनीने जाण, उठविले दैत्य.
तेथे काळ रात्री आणि असुर युद्ध झाले घोरांदर. पराभविले दुर्गासुराचे भार, जे जे होते महाबळी. यानंतरे काळ रात्री स्वभारेसी, पुनरपी आली भवानी पासी. वृत्तान्य कथू म्हणे दैत्यासी, अहमद राजाचा. तेथे युद्ध करिताची ते मंडळी, दैत्य पडिले क्षितितळी. तेथे भार्गव मंत्री जवळी, तो उठवी तत्काळ. यानंतरे कोपली ते गंगा, की ते मंदाकिनी स्वर्ग तरंगा. ओघ अस्त्रे प्रवाहती मार्गा, दोष दैत्यांची तय. की ते महाशैलेंद्र वाहिनी, दीर्घर दोष अष्टहारिणी. की पंचदोषांची नाशिनी, मणिकर्णिका ते. भार्गवाचे रथ चक्रवाटी, गंगा प्रवाहे क्षितितटी. निष्पाप करावया दोष आगटी, स्वर्ग पूर्वजांशी. तैसे दुर्गासुराची सैन्यावरी, स्वभारेसी आली भवानी सुंदरी. तव शुक्राचार्य प्रतिज्ञा करी, दुर्गसुरांसी पै. आले जी यक्षिणीचे महाभार, संख्या लक्ष कोटी अपार. मेघडंबर छत्री दिवाकर, न दिसे क्षिती मार्ग. तव दुर्गासुर म्हणे दित्य गुरु, कैसे या भूतावळीचा भारू. शुष्क तृणे केवी गिरीवरू, भेदे कैसा स्वामिया. जेथे पडे गजेंद्राचा संघात, तेथे कायसी पद्मिनीची मात. पर्वत चूर्ण होती निमिषांत, मेरू तुल्य पै. विशेष तुमचा आधार आम्हा, संजीवनीने सचेतन करिता जीवात्मा. मग रणमंडळी त्या विरोत्तमा, कायसे प्रयास. मग दुर्गासुरे महादैत्यासी, आज्ञा केली म्हणे मारा यक्षिणीसी. तव दैत्य उसळले आकाशी, प्रळयी मेघ जैसे. तेथे यक्षिणींचा सुटला मारुत, जैसा अभ्र पुटे विध्वंसित. असुर भूमीवरी पडिले मूर्छित, त्यांसी भक्षिती यक्षिणी. तव तो संजीवनी मंत्राधिक, दैत्य गुरु असुर नायक. दैत्य उठावया ऐसा अनिक, नाही त्या रणस्थळी. तव तो संजीवनी मंत्राधिक, दैत्य गुरु असुर नायक. दैत्य उठवावया ऐसा अनिक, नाही त्या रणस्थळी. ऐसे देखुनी प्रेतवाहनी, कोपली कोटराक्षी दर्घनयनी. ते जन्मली तृतीय लोचनी, विश्वनाथाच्या पै. ते अद्भुत कोपाची महाशक्ती, तिने स्मरली आश्चर्ययुक्ती. स्वर्ग मृत्यू पाताळा परवती, झाली महाविशाळ. ते रुद्र कोपाची महादिव्य, वज्रदंडी दीर्घदर्शनी. स्वयमेव काळ जीवा लोळे अपस्वय, चावी तसे दशन धरे. ते उठावली दैत्यांवरी, तिने शुक्र धरिला वाम करी. मग काय करीती झाली सुंदरी, प्रेतवाहिनी ते. म्हणे सकळा बंधन, देवगुरुचा हरिला से मान. ते उसने घ्यावया कारण, शुक्रा तुजला धरिलेसे. मग काय करीते दिव्य क्रूरी, शुक्राचार्य घातला उत्पत्तीद्वारी. मग बैसली मौनकारी, प्रेतयानी ते. म्हणून शुक्र झालासे अपवित्रू, तेने भ्रष्ट झाला संजीवनी मंत्रू. मग सर्व कारणी झाला शत्रू, सन्मुख गगनी. श्रोतया मानसी हे न वाटे साक्षी, जे योनीद्वारी घातला एकाक्षी. तरी स्कंद पुराणी प्रति साक्षी, पाहिजे श्रोतेजनी. जे वेदशास्त्री साक्षी प्रामाणिक, तेची कविजनी बोलावे सम्यक. वेदाविरहित बोलणे अधिक प्रमाण नव्हे. ऐसे देखुनी तो तालजंघ असुरू, अपमानिला दैत्य गुरु. मग उपटिला महागिरीवरू तुळीत पाणी. तो देखिला वज्रदंडा देवीने, मुष्टीघाते केला शतचूर्ण. वाम करे हानी तला तालजंघण, पावला क्षयाते. जैसा तरु उत्पाटे समुडी, तैसा निश्चित पडला क्षितितळी. असुर निक्षेपिले तत्काळी महादेवीने. ऐसे देखुनी कपी स्कंद, त्राणे गर्जिनला दीर्घ शब्द. तोही दळांच वाद्य तुरे नाद, तेने योम गर्जे. ऐसा देखुनी कपी स्कंदाचा यावा, ते तव कोपली दिव्य उष्टग्रीवा. दैत्याहुनी स्मरती मावा, कोटी कळी अधिक पै. कपी स्कंद धरिला दर्शनी, रुधिर प्राशन करीतसे यक्षिणी. की तो
शाखा पत्र पुष्पी ओसंडूनी पडिला चैत्य वृक्ष जैसा. आता सोहे द्वंद्व युद्धवाणी उठावले शुभ निशुंभ दोन्ही. तव न सावरेची दिव्य यक्षिणी उठावली काळ रात्री. हाणितला वज्राचा प्रहर जैसा शक्रे हानिला गिरीवर. क्षिती पडले दोघे असुर मर्दिले चरणी ते. ऐसे द्वंद्व युद्ध असुर यक्षिणी म प्रेतयम होतसे तया रणस्थानी. चारी कोटी दैत्य मेदिनी पाडिले देवीने. सहस्र वर्षे भृगु कुमरू देवीनी माकर्षिला दैत्य गुरु. मग मृत्यू पावले असुरू संजीवनी विरहित. ऐसे देखुनी दुर्गासुर दैत्य अद्भुत कोपला रौरव सुत. पृथ्वीसी हो पाहे उत्कापात ते समयी परियेसा. दुर्गासूर देखिला रणस्थानी हर्षे उचंबळली भवानी. मग ते आरुढली रथस्थानी अग्नी दत्तना मेजो. घेतले शंख चक्र विशाळ पिनाक वाहिले अति विशाळ. आता प्रवर्तला अंतकाळ त्या दुर्गासुराचा. दोही बाही यक्षिणींचा भार त्रिशूळ पत्रे तुळी अपार. प्राशावया दैत्याचे रुधिर त्रशार्थ झाली. ना तरी निर्मिला देवीचा भार की अभ्री उद्भवले उधर्व शूर. मध्ये सहस्र विद्युलताकार त्या रीती शोभे भवानी. ना तरी ऐसी नवे दृष्टांत कुसरी तेव्हा भवानी झाली से खेचरी. तेथे सहस्र विद्युलताकारी मिरवली शस्त्रे. वाद्य घन गर्जने समान भेरी मृदंगाचे शब्द दारुण. मग चढविती झाली गुण चाप चक्राचा पै. पिनाक झनत्कारिले मुष्टी अंबेने दुर्गासूर देखिला दृष्टी. प्रदीप्त झाली हृदयी आगिटी अद्भुत कोणची. दुर्गासूर देखताची भवानी दर्शभंगुनी गेला अंतकरणी. की जैसा रोग देखुनी संजीवनी कांपतसे देही. की राहू सूत्री जैसा शीतकर की ताराक्ष झडपी जैसा कीर. की महासतीसी कांपे भास्कर अग्नी प्रवेश करिता. तैसी भवानी देखिली क्रोधायमानी. मग दुर्गासूर वदला वचनी म्हणे तुझ पाठवूनी शूलपाणी रक्षितसे आपणासी. धीक त्या पुरुषाचे संसार शौर्य व्रथा बळ शक्ती ऐश्वर्य. आपणा रक्षुनी रणस्थानी असमर स्त्रीसी पाठवी युद्धासी. पूर्वी ऐसी दिधली होती सरावनासी तैशी वे ऐसेची रक्षिले आपणासी. एरवी तो दशग्रीव कैलासी धाड घाली तापे. आता तू आम्हासी दिधली शक्ती आणि शिवे राखिले काशी प्रती. एरवी विचारी तो युक्ती काशी संहारा करावयाचा. पूर्वी 2 सहस्र संवत्सर भस्मासूर भेने पळाला शंकर. आता तया बर्वा सुचला विचार जे तूज दिदले आम्हासी. आता तू मज उग्र दैत्यापासून शक्ती केवी पाझाशील विमुख होऊन. शुष्क तृण जरी झाले तीक्ष्ण तरी ते न भेदील गिरीसी. जेथे पर्जन्यवृष्टी अमोघ तेथे सरिता केवी पृथ्वी परिघ. जंबूक मेळी शब्द झाले दीर्घ सरीन एची सिंहध्वनी. सर्व देव माझ्या बंदीखाणी तू केवी झुंजो आलीस यक्षिणी. रावणे केली होती सीता राणी तैसे करीन मी तुझ लागी. ऐसे अवेसी वदे दुर्गासूर. मग भवानी वदती झाली प्रत्युत्तर म्हणे स्थळ बर्वे रे पाताळ विवर राहावया तुझ लागी. जैसा हिमाद्री शोभला कुलाचळी तैसा तू पूर्ण अधीश दैत्य मेळी. दिग्पती सूर जिंकिले स्वदळी ऐसी शक्ती अनिवार. अमर पद केले आपणा अधीन ऐसा तू दैत्य सर्व युक्तीपूर्ण. परी एकची तुझ्या ठाई अवगुण जे नाही काशी स्मर. तुझ दिसतसे दीर्घ लांछन पूर्वी त्रिपुर दैत्य झाला दारुण. तेने काशीमध्ये शिवा पूजून लिंगे स्थापिली. तू उग्र असुर महादृष्ट बुद्धी तुझ कायसी उपदेश सिद्धी. अवचितावधिले मनसी युद्धी शिवाची या शक्तीने. तुझा पूर्वज प्रल्हाद त्यासी शंकर पूजनी अति आल्हाद. त्याचे वंशी जन्मलासी तू मेंद महातस्कर तू. तरी आता होई रे सावधान शिरछेदुनी घेईन तुझा प्राण. तृप्त करीन हुताशण तुझी या शिर कमळे. मग क्रोधा चढला दुर्गासूर
साप सज्जुनी लाविला शर, मागे घालुनी असुर भार, ओढिले कोदंड, सुटली धनुष्या पासाव मुष्टी, शर ऊर्ध्व संचरला योमकुटी, असंभाव्य वन्नी ज्वाळावृष्टी करीत पृथ्वी तळी. ऐसा दुर्गासूर येत की तो महाकाळाचा मोक्षदंत, शक्ती सैन्याला दाहित प्रळयंगार जैसा, तव भुवानीने शर सज्जुनी चक्रबाण प्रयोजिला से गुणी, मग महाविद्या मंत्र जपोनी ओढिले त्र्यंबक, जे नंदिकेश्वराचे शृंगी जन्मले ते सुनाभ चक्रासी ओढिता पुरले, मग त्या वज्रघाते शिवे कापिले त्रिपुर दैत्यासी, त्या त्र्यंबका सजिला चक्रबाण ऊर्ध्व निघाला धनुष्यापासून, की तो प्रातःकाली सहस्र किरण उदय करी पूर्वेसी, दुर्गासुराचे संघाण योम मंडळी, ते तोडून पाडेले क्षितितळी, दैत्य बाण देखिले भूमंडळी मृत्यू उरग जैसे, ऐसे देखून या दुर्गासुर जपतसे पन्नग अस्त्राचे भार, चापी सज्जुनी विषांगार, मोकलिले योमी वमिती विषचिया, गरला उद्भवती वन्नीची या ज्वाळा, तेने कल्पांत होतसे क्षितितळा, वनस्पतींसी पै तव त्र्यंबक देखिले दिव्य दीप्ती, भूभी पडला फणी अकस्मात, तव धाविनली महाद्भूत उरगयानी दिव्या, तिने पराभविले फणीवर शरण आले ते केले कंठीहार, ऐसे देखुनी दुर्गासूर कोपारूढ झाला, मग योजिले समीरास्त्र तेने, चंडवात उद्भवला चहूकडून, द्रुम उत्पाटुनी पाषाण उसळती गगनी, रथ कुजर पताका उडती, त्या द्वीपांतरी जाऊनी पडती, रजे दाटिती दश दिशाक्षिती, न दिसे चक्षुमंडळी, ऐसे देखुनी त्रिपुर सुंदरी, पाहतसे यक्षिणीचे भारी, तिच्या आज्ञा संकेते शुष्कोदरी, प्रवेशे मारुत, म्हणे मज व्हावया पवन आहार, सहज उद्भवला हा समीर, की कैसा कृपाळू दुर्गास्तूर, आम्हा दिधले भोज्य, हे महाविशाळ पैमानिनी, निश्चित ठाकली समीर भक्षुनी, तव प्रदीप्त झाला क्रोधाग्नी, दुर्गासुराचा पै, आता असो हा युद्ध विस्तार, धर्मकथेसी होतो विलंब थोर, भवनी कोपिलीसे क्रूर, काढिला निर्वाण शर तेव्हा, मग त्र्यंबक झनत्कारिले गुणी, उद्भवल्या कार्मुकाची ध्वनी, तेने बधिरत्व झाले श्रवणी, दिशा भद्र जातींच्या, मर्यादा सांडिली सरितानाथे, प्रतिशब्द न माये योमपंथे, तो बाण दिधला होता जगन्नाथे, भवानी प्रती, कर्णवरी ओढी शैलबाळी, वामचरण पुढे केला क्षितितळी, आकाशपर्यंत झाली विशाळी, नभ चुंबित मौळीने, मग दुर्गासूर मंदबुद्धी, भवानीने लक्षिला सूत्रसंधी, बाण कडाडला योमामधी, जैसा कोटी विद्युलता मेळ, एकची बाण झाला त्रिविधाकार, एवढा मूळ मंत्राचा बडिवार, अकस्मात भेदला दुर्गासूर तो कैसा आता, त्रिशूळाग्र होते त्या बाणासी, तेने भेदिले दोही दोर्दंडासी, विधी अस्त्रे मूळ मंत्रे त्रिशूळासी, आव्हानिली होती, तये तृतीयाग्र भेदले कंठनाळी, दुर्गासुराचे शिर तुटले तत्काळी, बाण भेदोणी गेला महितळी, सप्त सिंधू पर्यंत, भूमी पडलिया दोन भुजा, यशस्वी झाली शैलजा, मग संहारिती झाली फौजा महादैत्यांचिया, चरणी धरुणी दुदुंभी दैत्य, पृथ्वीसी ताडिला महाद्भूत, शुभ निशुंभाचा केलांत, मर्दिला रक्तबीज, ऐसी भवानी दुर्गासुरासी महाशस्त्रे, झुंझुनली नव होरात्रे, असंख्य भेदिली दैत्यांची वक्रे, 3 कोटी शक्तीने, भूमी पाडिले दुर्गासुराचे कर, जैसे महागिरीचे पाठार, चंद्रगिरी ऐसे पडिले शिर, महाभयानक, बाणी जर्जर झाले शरीर, जैसी जंत्री सोनार काढी तर, तेथे प्रवाहो लागले रुधिर, जैसे सरिता ओघ,
पडिली दैत्यांची कलेवर, रणसगर पूर्ण झाला रुधिर. मग तेथे मिळाली भूते खेचरे, क्रीडावयासी. एक ते काळ भैरव प्रचंड, एक ब्रह्म ग्रह पातले वितंड. कंदरी घोणी काळदंड, करी झेली तीतपय. ऐसी भूतादिके मिळाली अपार, करीती रणमंडळी मांस आहार. समस्त करीती जय जयकार, संस्मरती भवानीसी. जय जय मंगल मूर्ती, आम्हा रणस्थानी केली तृप्ती. असुर भार मर्दुनी अक्षिती, संतुष्ट केली पै. तुझ्या दोर्दंडाची बळा, घालोनी झालो जी भूतावळी सकळा. आजी मुक्त केलिया बंदीशाळा इंद्रादिकांच्या. ना तरी सहस्त्र कर तुझा बाण, घेतला दुर्गासुराचा प्राण. बंदीशाळा तम विध्वंसून, उदय झाला देवा. ना तरी वज्रा समान तुझे दोर्दंड, कापिले दुर्गासुर गिरीचे मुंड. शुभनी शुंभ केले शतखंत, मर्दिला दुंदुभी. ऐशी भवानीने रणस्थानी तृण केले भूते यक्षिणी. मग स्वभारेशी रथी बैसोनी, प्रवेश केला काशीपुरी. तव स्वर्ग मृत्यू पाताळ भुवनी, आनंदे वाजिनल्या वाद्यध्वनी. ऋषी देवांची पारणी फिटली ते क्षणी, आनंदे दीर्घत्व. मग भवानी आली शिवपूजेसी, गणेशे साष्टांग घातले भवानीसी. शिव म्हणे मी प्रसन्न झाले तुझसी, वर मागे प्राणेश्वरी. तव भवानी वदे पशुपती, आणि कन भासे आमुचे चित्ती. मज बहुत तुमची भक्ती, प्रिय हेची ध्यावे शिवा. तव बोलता झाला गजांबरी, तुझ वरण आठवे प्राणेश्वरी. स्वर्ग मृत्यू पाताळ विवरी, तुझ पूजा समर्पिली. आश्विन शुद्ध प्रतिपदय वपदे पासुनी, नव होरात्र त्या रणस्थानी. दैत्य पराभविले समरांगणी, झालीस तू विजयी. त्या दुर्गासुराची नामधारण, ते तुझ म्या प्राप्त केली सत्य जाणा. तुझे नाव दुर्गा देवी अन्नपूर्णा, त्रैलोक्य मंडळा माझी. नव होरात्र तुझे व्रत, ते तुझ पूजिती विधियुक्त. तू करीसी त्यांचे पूर्ण मनोरथ, हे माझी आज्ञा. अष्टहोरात्र उपास पारणी, यज्ञारंभिजे नव मेदिनी. यागी तृप्त कीजे देवी यक्षिणी, मध्य मांस शिप्रा समर्पिजे. महाविद्या मंत्र पूजा विधी, अवदाणे सप्तशती मंत्र सिद्धी. मग तू प्राप्त करीसी सर्व सिद्धी, जे कामना कल्पित. सर्व भूतावळीसी तुझा अधिकार, मंत्री यंत्री पूजिता साध्याकार. तो तू करीसी तुझा कुमार, जैसा साक्षी विनायक. त्यासी महाविद्येचा मंत्रविधी, प्राप्त करीसी कल्पिली सिद्धी. तो वंद्य होय त्रैलोक्यामधी, वाचा सिद्धी चतुरर्थी. ऐसा वर देता पंचानने, ती तुके अंगीकारिले भवानीने. मग तेची पद्धती झाली स्वइच्छेपासून दुर्गा भवानीचे. मग तो दक्षिण मानसी शूळपाणी, स्वइच्छे स्थापी दुर्गा भवानी. तव देव मुक्त झाले बंधनी दुर्गासुराचे. सर्व ही देवेसी वज्रधर, भवानीसी करावया नमस्कार. दिक्पती आले यम वरुण कुबेर, सोम सूर्य कृषाणू. मग खांडावणीची या सुगंध जाती, भूता करवी आणवी पशुपती. सुवर्ण कमळे दिव्य दीप्ती, नाना जातींची. मग गंधर्वेश्वरासी आज्ञा करी, पुष्पवृष्टी कीजे भवानी शिरी. भ्रत तो वरुण गगनोदरी, वृष्टी करिता झाला पै. पुष्पवृष्टी करिता भवानी, शुद्ध सुगंध कमळे नानावर्णी. जैसी नक्षत्रे रिचवती अंतरिक्षाहुनी, भूमंडळासी पै. मग तो सहस्राक्ष बद्धांजळी, स्तविता झाला शैलबाडी. म्हणे जय जय मूर्ती मंगळी, शिवप्रिये तू. तू परम सुखाची अत्यंत गोडी, तुआ फेडिली प्रथमांची साकडी. देवांची मुक्त केली बांधोडी, दुर्गासुर वधोनिया. ये सृष्टीचे मूळ तुझ पासुनी, तू परात पर विषयाची गवसनी. चतुर्वेदाची जे जननी, ते तुची भवानी. सृष्टी मूळ तुझ पासुनी अंकुर, तू साक्षात त्रिपदा ओंकार. अक्षर ते क्षर विश्व तदाकार, तुची महदादी.
जरी तू परम पुरुष निर्गुण, तरी तू आदृश्य केले सगुण. षडदर्शने तुझ वांचून अगम्य जाणावी. या आनंदवनाची महिमता, जे तू तेथे भुक्ती मुक्तींची दात्री तत्वता. तुझे गुण गौख सुंदरता मी अशक्त वर्णावया. ऐसे वज्रधराचे स्तवण, घातले बंदी वाणी लोटांगण. मग पुढे झाले अंगिरानंदन, देवगुरु बृहस्पती. संपुटाकार जोडिले पाणी तळ, क्षिती स्पर्शोणी साष्टांग मोळ. मग स्तविते झाले देव सकळ, देखताची पै. जय जय ओ विश्वबीजे भवानी, महादैत्यांसी तू पूर्ण धनी. महाकिल्बिष दोष नाशिनी, मंडळ दिव्य. जय जय त्रिपुरे विकटाननी, हिमाद्रीजे सीते दाक्षायणी. महितळी वाराही भामिनी, नारसिंहिका दिव्या. काल रात्री कंकाळा भद्रकाळी महाशक्ती, अस्त्र घाते दैत्यदळी. प्रसन्न विजया त्रिपदा काळी, कामना देवी. सामिसी प्रार्थी अगस्ती बृहस्पतीने, स्तविली शक्ती. तेच हुखाणी मध्ये कोण जाती, ते निरुपावे मज. स्वामी म्हणे गा अगस्ती मुनी, परम पुरुष देखिलाच हुखाणी. तेची हे महदादी साकारुणी, दृश्य झाली. बृहस्पती वदे भवानीये, परम पुरुष निरामये. परी तू जांगे देखे साकार, कार्ये स्थूळ दिव्य तू. परमेश्वर बीज तू बीजांकुर, परमेश्वर हिरण्य तू अलंकार. ईश्वर सुगंध तरी तू अंकुर, कमल कलिका. ईश्वर जरी झाला नवनीत, तरी तू भवानी ये पयोमृत. परमा ईश्वरातीत महाद्भूत, स्थूळ माया दिव्या. ना तरी शिव जरी योगाकाश, तरी तू ग्रह नक्षत्र साभास. तूज विरहित तो आदिपुरुष, द्वैत्य नोहे कोणे काळी. तू जरी पृथ्वीचा आकारू, तरी बोलीजे तो दिव्य मेरू. तो जरी आपरूप निर्धारू, तरंग देवी तूची पै. तो तेज तू ज्योती पूर्ण, तो शशी तू कुमुदिनी जाण. तू चित्तवृत्ती तो चितज्ञ घण, व्यापक शरीरी. तो मार्तंड तू रवी कर ज्योती. तो वसंत तू वनस्पती, तो पंचम तू सुंदर श्रुती. कोकिळा रूप तू घट तो घटाकाश. तू जरी मठ तो मठाकाश, तू जरी दर्पण तो प्रकाश. रूप तेथीचे असो आता वर्ण साक्षी, गुरुवदे रुद्रादी देव साक्षी. चामुंडेश्वरी चामुंडा विशालाक्षी, भगवती भवानी. जे भवानी सहस्रनामावळी, ते गुरुने वंदिली श्रद्धांजली. मग साष्टांग घातले दिग्पाळी, शिती तळी मौळी स्पर्शोणी. मग जे भवानीचे व्रत पवित्र, ते अंगीकारिते झाले नवरात्र. ते सविस्तर परिसाजी श्रोते पवित्र, अनुवादलो संकलित. मग देव गर्जिनले जय जयकारी, तुझी व्रते चालविती हो पृथ्वीवरी. जे अनुवादला स्मरारी, ते नव्हे विपरीत. ऐसी ते दुर्गा भवानी वाराणसी, शिवे स्थापिली दक्षिण मानसी. तेथेची भवानी तीर्थापासी, साक्षी विनायक. या अध्यायाची सांगता फलश्रुती आणि हे पूजिता मंगलमूर्ती. नवरात्री विधियुक्त पूजिती त्यांसी व प्राप्त कैसा. समर्पिले पृथ्वीचे नृपत्व, मोक्षलक्ष्मी आनाय सिद्धत्व. स्मरलिया होय दृश्य एवढे साक्षीत्व, मग वर तो किमर्थ. भवानीचे पूजा विधी दर्शन, हा अध्याय करिता श्रवण पठण. त्याचे गृही शुभ दशा संपूर्ण आणि मंगळे होती. स्वामी म्हणे अगस्ती मुनी, ऐसी ते काशीमध्ये दुर्गा भवानी. तिची पूजा होतसे शुल्क आश्विनी. नवहोरात्रे. शिवदास गोमावदेजी श्रोता, आता अगस्ती स्वामीसी झाला प्रश्निता. ते कथा परिसजी अपूर्वता, कल्प श्रवणा कुठार. इति श्री स्कंदपुराणे काशीखंडे दुर्गासुरवध, दुर्गादेवी महात्म्य वर्णन नाम 3सप्ततितमाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.